आपल्याला लक्षात येईल की अशी अनेक निर्दोष प्रकरणं असूनही महाराष्ट्रातल्या वेगळ्या नेत्यांच्यावर जाणीवपूर्वक वेगळे आरोप आणि ईडी आणि सीबीआय आणणं हा उद्योग काही लोक महाराष्ट्रात आणि देशात करतायत. आज हे मूर्तिमत्त उदाहरण आहे की छगन भुजबळ साहेबांच्यावर केलेले आरोप पूर्णपणे निर्दोष ते ठरलेले आहेत. आरोप करणाऱ्यांनी धडा घेतला पाहिजे, पण महाराष्ट्रातल्या जनतेच्या आता हे लक्षात आलेलं आहे की असे सगळे निर्दोष अनिल देशमुखांच्यावर झालेले आरोपही तेच आहेत. कोणताही म्हणजे पैशाची देवाणघेवाण झाली नाही, कोणीतरी तिसऱ्याने चौथ्याला सांगितलं की हे पैसे मागतायत म्हणून, तेही आता सांगतायत असं काहीच झालं नाही. पण तरी देखील आज सीबीआय त्यांच्या घरावर धाडी घालतंय, ईडी त्यांच्या घरावर धाडी घालतंय. दहा 20-20 वर्षापूर्वीचं रेकॉर्ड काढायचं आणि त्याच्यात तुम्ही असं कसं केलं म्हणून त्यांना, त्यांच्या मुलांना, त्यांच्या पत्नीला सगळ्यांना बोलून प्रश्न विचारायचे. कधीतरी फेडावं लागतं, जे हे करतायत त्यांना आयुष्यात काहीतरी हे फेडावं लागेल असा आमचा विश्वास आहे.